जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाणि जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रुषी विठ्ठलु मठांतु पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रुषी विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संतासी निवासु सारस्वत उन्नतीन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाणि जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश
हरि सर्वोत्तम तत्व प्रचारक मध्व महामुनिवरा श्रीमदानंद मुनिवरांगेल शिष्य रामचंद्र यतिवरा प्रतिष्ठे जल्या मठांतू हरि सर्वोत्तम तत्व प्रचारक मध्व महामुनिवरा श्रीमदानंद मुनिवरांगेल शिष्य रामचंद्र यतिवरा हरि सर्वोत्तम तत्व प्रचारक मध्व महामुनिवरा श्रीमदानंद मुनिवरांगेल शिष्य रामचंद्र यतिवरा दक्षिण काशी गोकर्ण क्षेत्रात भूविजय श्री विठ्ठला पूर्वाश्रम बसरुराते क्षेत्रांतु श्री दिग्विजय विठ्ठला सकल शास्त्र वेद पंडितोत्तम गुरु मुनितेशी विद्याधीशा समाज सुधारक विद्याधिराज गोकर्ण मठाधीशा हरि सर्वोत्तम तत्व प्रचारक मध्व महामुनिवरा श्रीमदानंद मुनिवरांगेल शिष्य रामचंद्र यतिवरा राम रे जय राम श्री राम रे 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 राम रे जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणताते गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणताते आ आ गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणताते चरणधर का म्हणतानंतु चरणधर का म्हणतानंतु गुरु कृपा जन जाणताती गुरु कृपा जन जाणताती गुरु चरणाक वंदन श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय राम त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य
घेतल्याक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दितल्याक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक श्रीराम मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पहा सांगे नवीना किला नाम स्मरणे करिता ध्रुव अडळ पद पावला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम उपमन्यु बालका सिंजाने क्षीर सिंधु निधरा जाविंदर जोगिने जाने शिशावर केला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम गोपीचंद राजाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला सिरियाळाचा घरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम मयूर ध्वज राजाचे देह घातला करवटी आनंद झाला सुरवर धन्य धन्य झाला भूपती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरिश्चंद्र राजाची कीर्ती झाली त्रिभुवनी नवखंडाचे राज अर्पिले विश्वामित्र मुनी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आपण जातो वनवास काशी खंडवोतरा मुनी रोहिदास बाळक आणि तारामती राणी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम तृणबांधुनी शिरवी कोणी घेतिला तिगारी हरिश्चंद्र राजाने वाविले लोभाघरी पाणी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आवुट कोटी स्वर्ण दीधले मणिकर्णिके सातीरा वशिष्ठ अमुचा गुरुने नमिला काशी विश्वेश्वरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम पुंडलीक प्रिय पावन मूर्ती पुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरू पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूप धरू
ವಿಶ್ವಕಾರಣು ವಿಶ್ವರೂಪಧರು ವಿಶ್ವನಾಥ ಪ್ರಿಯು ವಿಶ್ವಂಭರು ಹರಿ ವೀರ ವಿಠಲ ಪರ್ತಗಾಳಿ ವೀರ ವಿಠಲ ಕುಂಡಲೀಕ ಪ್ರಿಯ ಪಾವನ ಮೂರ್ತಿ ಪಾಂಚಜನ್ಯಧರು ಪಾಂಡವ ಪಕ್ಷು ವೀರ ವಿಠಲ ಪರ್ತಗಾಳಿ ವೀರ ವಿಠಲ दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथु श्री विठ्ठलो वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरु जल्लो शिलानदे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरु जल्लो शिलानदे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवचाक यतिवर्यांक सेवे घेवचाक परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम नामवा नुಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ
आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दितल्याक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक जय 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 श्रीवीर विठ्ठलाक श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा राम
जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पहा सांगेन मीरा किला नाम स्मरणे करिता ध्रुव अडल पद पावला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम उपमन्यु बालका सिंजाने क्षीर सिंधु निधरा जाविंदर जोगिने जाने शिशावर केला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम गोपी चंदना जाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला सिरियाळाचा घरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम वधिले बाळक दिदले भोजन सत्व धीर तो खरा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती अपुले मांस त्याने चोखिले
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम तृणबांधूनी शिरवी कोणी घेतिला तिघांनी हरिश्चंद्र राजाने वागिले डोंभाघरी पाणी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आवुट कोणी स्वर्णदी धले मणिकर्णिके साथीला वशिष्ठ अमुचा गुरुदे नमिला काशी विश्वेश्वरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम मयूर ध्वज राजा से देह घातला गर्वती आनंद साला सुर हरि दयाळो करता भाविका सांभाळो शोक नाशको हरि दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय सुखदाय हरिश्चंद्र राजाची कीर्ती झाली त्रिभुवनी विठ्ठलो नवखंडाचे राजा असलेले विश्वामित्र मुनी श्रीराम जय राम जय जय राम मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला
जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवच्याक यतिवर्यांक सेवे घेवच्याक परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरो पांडव पशु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम नामवा ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಪಿಡಿ ಪಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಪಿಡಿ ಪಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಕರೆ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಅರ್ಜುನ ಸಾರಥಿ ರೂಪ ನೋಡೋ ನೋಡೋ ಅರ್ಜುನ ಸಾರಥಿ ರೂಪ ನೋಡೋ ನೋಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ ಇಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ ಇಡೋ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಕರಿರಾಜ ವರದನ ಸಾರೋ ಸಾರೋ ಶ್ರಮ ಪರಿಹರಿಸೆಂದು ಹೊರೋ ಹೊರೋ ಕರಿರಾಜ ವರದನ ಸಾರೋ
ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक विद्याधिराज स्वामाले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दितल्याक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक
मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठला श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम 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 उच्चरा जन्माचे सार्थक करा नामस्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पहा सांगेन मीरा तिला नामस्मरणे करिता ध्रुव अडळ पद पावला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम उपमन्यु बाळका सिंध्याने क्षीर सिंधू दिदला जाविंदर जोगिने जाने शिष्य अमर केला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम गोपीचंद राजाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला सिरियाळाचा घरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम वधिले बाळक दिदले भोजन सत्व धीर तो करा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती अपुले मांस त्याने चोखिले कारुणी अपुल्या हाती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम मयूर ध्वज राजाचे देह घातला करवटी आनंद झाला सुरवर धन्य धन्य झाला भूपती
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम तृणबांधूनी शिरवी कोणी घेतिला तिगारी हरिश्चंद्र राजाने वागिले लोभाघरी पाणी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आवुट कोणी स्वर्णदी धले मणिकर्णिके साथीला वशिष्ठ अमुचा गुरुदेव मिला काशी विश्वेश्वरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळि वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळि वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि वीर विठ्ठला पतगाळि वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळि वीर विठ्ठला भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथो श्री विठ्ठलो वीर विठ्ठला पतगाळि वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति
पांचजन्यधरु पांडव पक्षुवीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलान रे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलान रे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवचाक यतिवर्यांक सेवे घेवचाक परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्यधरो पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 व्यापको है विश्वास विश्रांत प्रियो विश्वव्यापको है विश्वास विश्रांत प्रियो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वरूपधरो विश्वनाथ प्रियो विश्वम्भरो हरि वीर विठ्ठला श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम ಗುರುಗಳ ಚರಣವ ಪಿಡಿ ಪಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಪಿಡಿ ಪಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಕರೆ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಅರ್ಜುನ ಸಾರಥಿ ರೂಪ ನೋಡೋ ನೋಡೋ ಅರ್ಜುನ ಸಾರಥಿ ರೂಪ ನೋಡೋ ನೋಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ ಇಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम
राजवरदन सारो सारो श्रम परिहरि सिंधु होरो होरो करी राजवरदन सारो सारो श्रम परिहरि सिंधु होरो होरो वरद भीमेशन दूर दिरो वरद भीमेशन दूर दिरो ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸೇರೋ ಸೇರೋ ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸೇರೋ ಸೇರೋ ರಾಮ ನಾಮವಾ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವಾ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक गोकर्ण मठांचे रघुरामाक
त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक विद्याविराज स्वाम्याले पूजेक विद्याविराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन घेतल्याक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम हरि नामाचा प्रताप पहा सांगे नवीला किला नाम स्मरणे करिता ध्रुव अडल पद पावला श्री राम जय राम जय राम जय जय राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम उपदिले बाळक विदले श्री सत्वनीर करा राम राम शरणागती जन्माचे सार्थक श्री राम जय राम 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 जय राम जय राम कवि तुम्हारा शिवी चक्रवर्ती राजा हरि नाम शरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला सिरियाळाचा घरा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम वधिले बाळक दिदले भोजन सत्व धीर तो खरा राम नाम उच्चरा जन्माचे
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम हरिश्चंद्र राजाची कीर्ती झाली त्रिभुवनी नवखंडाचे राज अर्पिले विश्वामित्र मुनी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम आपण जातो वनवास काशी खंडवोत रामुनी रोहिदास बाळक आणि तारामती राणी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तृणबांधूनी शिरवी कोणी घेतिला तिघानी हरिश्चंद्र राजाने वागिले लोभाघरी पाणी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम आवुट कोणी स्वर्ण दीधले मणिकर्णिके सातीरा वशिष्ठ अमुचा गुरुदेव मिला काशी विश्वेश्वरा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती
पाञ्चजन्यधरु पाण्डव पक्षु वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथ श्री विठ्ठलो वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरु जल्लो शिलान रे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरु जल्लो शिलान रे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवचाक यतिवर्यांक सेवे घेवचाक पर्तगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ती पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पर्तगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राम नाम नुಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಪಿಡಿ ಪಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಗುಡಿ
श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम करिराज वरदन सारो सारो श्रम परिहरि सिंधु होरो होरो करिराज वरदन सारो सारो श्रम परिहरि सिंधु होरो होरो वरद भीमेशन दूर दिरो वरद भीमेशन दूर दिरो ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸೇರೋ ಸೇರೋ ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸೇರೋ ಸೇರೋ ರಾಮ ನಾಮವಾ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವಾ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ मंगल आरती श्री रामचंद्रा का जय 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 श्री रामचंद्रा का जय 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 श्री वीर विठ्ठला का जय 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 श्री वीर विठ्ठला का त्रतायुगांचे महाश्री विष्णु का त्रेतायुगांचे जानकी रामा का त्रतायुगांचे महाश्री विष्णु का त्रेतायुगांचे जानकी रामा का द्वापर युगांचे गोपी कृष्णा का कलियुगांचे महाश्री कल्की कर मंगल आरती श्री रामचंद्रा का जय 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 श्री वीर विठ्ठला का जय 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 श्री वीर विठ्ठला का दशरथ कौसल्य श्री रामा का सीतापति श्री कोदंड रामा का दशरथ कौसल्य श्री रामा का सीतापति श्री कोदंड रामा का अंजलि पुत्र भक्त हनुमा का अनंत रूप महामहिमा कर मंगल आरती श्री
श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीरविठ्ठलाक जय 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 श्रीवीरविठ्ठलाक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक विद्याधिराज स्वामाले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दितल्याक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीरविठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचन्द्राक जय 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 श्रीवीरविठ्ठलाक जय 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 श्रीवीरविठ्ठलाक जय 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 श्रीवीरविठ्ठला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पहा सांगे नवीला किला नाम स्मरणे करिता ध्रुव अडल पद पावला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम उपमन्यु बालका सिंजाने क्षीर सिंधु दिदला जाविंदर जोगिने जाने शिशावर केला श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम गोपी चंदना जाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला सिरियाळाचा खरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम वधिले बाळक दिदले भोजन सत्व धीर तो खरा राम नाम उच्चरा जन्माचे
अध्यात्मज्ञाननेता यतिवरमहितो भूमिभूषामणिर्मे संसारो तापनित्यो वशमदतया स्नेहः साम्बभूरात् रोजद्विद्यानवद्यावलिमणिग्रहणश्रेणि सम्पूर्णिताशः श्रीवत्साङ्गादिवासोचितसरसरण श्रीमदानन्दतीर्थ श्रीराम्बोधिर्विद्याद्भवदनविमतं भूरि मे भूतिहेतुः मूर्धन्ये शौचनिर्मे दृढतरमिहते मध्यते बन्धपाशात् क्षेत्रे सुमानां भजति विविशतरेति अत्यन्तौ सत्तदन्तं प्रतिशपदेके हन्त सन्तापभाजाम् अस्माकं भाग्यमेकां भगवतपते माधवस्याथवायोः सा प्रोष्णा विशुभ्रप्रभमभयनभो भूरिभूर्वद्विभूतिः राजिष्ठोर्भूर्गुणा भवनमपि विभो वेदि प्रेम भूवे येन प्रोविभ्रमस्ते भ्रमैकसदृशं बभ्रवद्गर्भदाशान् भ्रान्तिर्भेदावभासस्पति भयमभूर्भोक्ष्यतो मायि भिक्षून् एवं भावं भजन्ते सुरमुखसेनाराधितन्ते तृतीयं वासन्ते वासुरेस्ते सहचरजलते श्रमणिश्चानुवेशाः वैकुण्ठे कुण्ठलग्नास्तिरसितविनत जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः मंगलम भगवान विष्णोर्मंगलम मधुसूदनः मंगलम देवी पुत्र मंगलम गरुडध्वजः विश्वे विवस्यन्तु देवाः ओम पदाते रमेशुनयन्दा आयोगाशवाये विराशुषाणाः उभयतो केतनाय सदा मन्त्रणयन्त देवाः ओम यज्ञेन यज्ञमायदन्त देवाः सानि धर्माणितमान्यासन्न ते हनासं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम दीर्घकामा मामते योजो जुर्वां दशमे युगे अपामर्तयतीनां ब्रह्मा भवति सारथिः अपामर्तयतीनां ब्रह्मा भवति सारथिः जुजुर्वान् जुजुर्वान् मामतेयो मामतेयो दीर्घतमा दीर्घतमा मामतेयो जुजुर्वान् दीर्घतमा इति दीर्घतमा मामतेयो जुजुर्वान् जुजुर्वान् मामतेयो मामतेयो जुजुर्वान् दशमे दशमे जुजुर्वान् मामतेयो श्री राम जय राम जय जय राम जुजुर्वान् दशमे दशमे जुजुर्वान् जुजुर्वान् दशमे युगे युगे जुजुर्वान् जुजुर्वान् दशमे युगे दशमे युगे दशमे दशमे युगे हरि युगे प्रिय पावन मूर्ति प्रिय पावन मूर्ति मार्गजन्यधरु पांडव पक्षु वीर विद्या
ಪಾವನವು भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथू श्री विठ्ठलो ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಹೋಗ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ ಒಳಗೆ ಆಗುದಿಲ್ಲ ಇದ್ರಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಹೀಗೆ ಬರುತ್ತೆ ಹೀಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿಂದ Namo
नन्दयामो वयं नन्दतीर्थम् कान्तभाजं राघव श्रीपदां भोजवृन्दं मारुतिं प्राणिनां प्राणभूतं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् रूपं परं पीतवासं भारतं भारतशीललालं भूपराधंसिनं भारतीशं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् सज्जनानन्दरूपं दासमे बन्धता तत्त्वदीपं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् ನಾಗೇಶ್ ಮಾಮ್ ಕಾಮಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮನಾಮವ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक संकल्प केले त्याप्रमाणे आईचे दिवसाक विश्वावसु नाम संवत्सर चैत्र अमावास्ये दिवसाक
कुमटा तुल्यानं स्वाम्याला वृंदावन संगीत योग संगीत योग स्वाम्याला उपस्थितीची स्वाम्याक अंगा संपूर्ण सेवा स्वाम्या सन्निधानात समर्पण केलं असा त्या स्वाम्यानं प्रीतीनं स्वीकार करू का आमगेल्या गोकर्ण कर्तगारी मठ आरंभ केल्याची स्वाम्याला निमित्तानं संस्थापनाचार्य जॉनशब्द असलेल्या स्वाम्यांनी आमगेल्या मुकाविल हे 50 वर्षाक कसने राम तारक मंत्र जप अभियान आरंभ केलं असा आजपर्यंत स्वामी अनुग्रहानं बरे रीतीने चलिल असा उर्वरित कसने हे राम नाम जप अभियान असा त्या स्वामी अनुग्रहानं बरे रीतीने परिपूर्ण जाऊ तशी स्वामी अनुग्रह करचे आणि कोण हे राम तारक मंत्र जप अभियानात सहभाग दिला असा प्रथम जाऊन गेलो आमच्या त्या रामदेवाक पूजन केलं तसं स्वामी तर निमित्तानं तसं रामदेवाला एक उपासन केलं निमित्तानं स्वामी संपूर्ण अनुग्रह आमगेल्या समाज बांधवांक जप केलं तसं जापकांक प्राप्त जाऊ तशी स्वामी सन्निधानांक आम्ही प्रार्थना करत असाची त्यांनी हे रामनाम जप अभियान नंतर रामनामाचे एक विशेष दैत्य जप केंद्रासाठी सर्वही जप केंद्रांक रामाला एक बिंब दिग्विजय रथयात्रा करकाम वैद्यची संकल्प केला असा त्याही एक कार्याक स्वामीला संपूर्ण अनुग्रह पाठिबल प्राप्त जावका संपूर्ण गुरुफल वैद्यची प्राप्त जावका तशीच नोव्हेंबर 27 तारीख अर्थात मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी आरभ्य मार्गशीर्ष कृष्ण तृतीयापर्यंत एक 11 दिवसांतू घडत असल्या पर्तगाळींतू महोत्सवांत वैद्यची स्वामीला संपूर्ण अनुग्रह प्राप्त जाऊन गेलो हे महोत्सव अत्यंत विजृंभणे जलमळे कीर्ती स्वामी सन्निधानात हाडूसून घेवचे तशीच आमगेल्या पर्तगाळी मठांत वैद्यची अनेक रीतीचे जीर्णोद्धार कार्य नाजे नवीकरण कार्य इत्यादी घडत असा त्या वैद्यची कार्य संपूर्ण बरे रीतीने घडलमळे कीर्ती वैद्यची स्वामी सन्निधानात घेवका एकंदरीत 11 वर्षाक प्रथम 50 वर्षाचे एक शुभ मुहूर्ताचेरी स्वामी सन्निधानात येऊन गेलो वृंदावनाचे पूजा इत्यादी करून प्रसाद ग्रहण केलं मात्रानं सर्वही बर जलमळे कीर्ती स्वामी सन्निधानात काढून घेऊचे तशी मुकावी दिवसांतू त्यांच्या ह्या एक मठ स्वाम्याला निमित्तान स्थापन केलंय त्या मठाचे वैभव कीर्तींत खंचे रीतीर गुण्यापण यानाशीची खंचे रीतीर वैद्यची कळंक यानाशीची मुकावी दिवसांत अनेकची बरे रीतीर घडते तशी नाजर वेळोवेळी त्या पीठारी बसेल तसं स्वाम्यानेची योग्य मार्गदर्शन देऊन गेलो हे गोकर्ण पर्तगाळी मठाचे पीठ अनेकची मुकावी दिवसांत बरे रीतीर चोनमत तसले शक्ती सामर्थ्य धैर्य स्वाम्यानेची अनुग्रह करका तशी विशेष जाऊन गेलो 11 वर्ष 50 वर्ष मठ स्थापन जाऊन गेलो दत्ता म्हणले का हुडकासा किती 11 वर्ष प्रिय गुरुवर्य नारायण तीर्थ स्वामीनेची वाराणसीतू आमगेले एक मूल मठ स्थापन करून दिले त्याची मूल मठांतू 11 वर्षाचे विश्वावसु नाम संवत्सराचे चातुर्मास जुलै 17 तुलेनं सप्टेंबर 7 पर्यंत आषाढ कृष्ण सप्तमी आरभ्य भाद्रपद पौर्णिमापर्यंत वाराणसीतू चातुर्मास घडचा त्या चातुर्मासाचे एक निमंत्रण पत्रिका समाज बांधवांक दिवचे पहिले रामदेव वीर विठ्ठलाले सन्निधानातू प्रार्थना करून गेलो आता प्रिय गुरुवर्य स्वामीला सन्निधानातू प्रार्थना करून तशीची स्वामीला प्रशिष्य जाऊन असेल तसं आमगेल्या जीवोत्तम तीर्थ स्वामी सन्निधानातू या निमंत्रण पत्रिका आयच्या दिवसाक स्वामी सन्निधानात समर्पण केलं असा ह्याही निमंत्रण पत्रिका स्वाम्यानं योग्य रीतीने त्या स्वीकार करून गेलो मुकावील दिवसांतू घडत असलेल्या वाराणसी चातुर्मास वैद्यची बरे रीतीने घडलं म्हणले एक कीर्ती की नाचे गौरव की त्या स्वाम्याची पायमुळांतू प्राप्त जाऊ तशी स्वाम्यानेही अनुग्रह करून गेलो आईच्या दिवसाक भटकळच्या महाजनावतीनं भटकळ समाजाचे संपूर्ण समाज बांधवातर्फेनं तशीच वैदिक वर्गातर्फेनं घडील तसल्या संपूर्ण सेवेनं स्वाम्यांचं प्रीत पाहून घेऊचे तसे आईच्या दिवसाक स्वाम्याला अनुग्रह किती स्वामीला प्रीती पात्र जावकामुळे किती आईच्या दिवसाक स्वामीलाच आहे वृंदावनाच्या सन्निधानातून राम तारक मंत्र जप अभियान वैद्यची समाज बांधवान आजपर्यंत घडील असा संध्याकालीन समयाचे स्वामीला उपस्थित सभा कार्यक्रम तशीच आई तसं समाज बांधवाक फलमंत्राक्षत वैद्यची दिवचे कार्यक्रम बांधून घेतील असा हेही कार्य वैद्यची बरे रीतीने घडूसून दिवका गेलो स्वामीला चरणारविंदांत प्रार्थना करत आईच्या दिवसाक आई तसले सर्वही जनांक तांगेले वैयक्तिक जीवनांतू उद्योग धंदेंतू तांगेले फलांतू भटकळ पेंटेंतू वडेर मठ आमगेले मूल मठांतू तशीच पर्तगाळी मठांतू तशी सर्वही शाखा मठांतू सर्वही समाज बांधवांक नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी जाऊ तशीची स्वामी अनुग्रह करता गेलो
स्वामी चरणारविंदांची प्रार्थना करते. श्री संस्थान गोकर्ण प्रतिगाळी जीवोत्तम मठाधीश की आदि गुरु श्री नारायण तीर्थ स्वामी गुरु महाराज की जीवोत्तम तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. वधिले बालक दिदले भोजन सत्व धीर तो करा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा. श्री राम जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती अपुले मांस त्याने चोखिले कामुनी अपुल्या हाती. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. आपण जातो वनवास काशी खंडवोत रामुनी रोहिदास बाळक आणि तारामती राणी. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. तृणबांधुनी शिरवी कोणी घेतिला तिघानी हरिश्चंद्र राजाने वागिले दोन्हा घरी पाणी. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. वशिष्ठ अमुचा गुरुने नमिला काशी विश्वेश्वरा. श्री राम जय राम जय जय राम. आणि जे बेगेन वय चढ गेलो होता फस्ट जेवणा वचला ते क्यू करा खेळ गतीना राम नामा 10 मिनिट
प्रिय पावन मूर्ति पुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापक विद्याधीश ज्ञान सूर्या श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम ज्ञान सूर्या राम श्री राम जय राम जय जय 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 राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 एक थोड्या लोकांनी 100-150 लोकांना मात्र जेवण हाकवायचे उरलो को राबा राम नाम चोल जाता सुरू उरता आणि जे कोण सेवे रिसीट केल्ले आसा तांकां प्रत्येक लोकांक जे वृंदावनाला येद्राक भटमाम बसून उरता तांकां सेवे रिसीट दाखोवन प्रसाद घेवका प्रत्येक सेव केल्ल्या लोकांक जे प्रसाद वृंदावना येद्राक भटमाम बसून उरता तांगेले चीट दाखोवन प्रसाद घेवका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश पर्तगाणि जीवोत्तमतीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराजतीर्थ जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ
राम श्री राम जय राम जय जय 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 राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ म्हणताते गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणताते आ आ गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणताते चरण धर का म्हणता तू चरण धर का म्हणता तू गुरु कृपा जन जाणताती गुरु कृपा जन जाणताती गुरु चरण जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम
Sri Rama Jai Rama Jai Jai Rama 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 प्रियो विश्वकारणो विश्वरूपाधरो विश्वकारणो विश्वरूपाधरो Jai Jai Rama Sri Rama Jai Rama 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 Jai Jai Rama Sri Rama Jai Sri Rama Jai Rama Jai Jai Rama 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 Sri Rama Jai Rama Jai Jai Rama
श्रीराम जय राम जय जय राम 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 किशोर भट मामा आणि 1 मिनिट राम नाम सूर देता जेवण चालू असता विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः श्रीराम जय जय राम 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 श्रीराम जय जय राम
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ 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 ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ जेवण जायनाशिल्ल्यानी एक पंत जेवणा वचका जेवण जेल्लेल्यानी भितर येवन बसका म्हणून विनंती आसा जपाक जपाक बसतलो कलगे विनंती येद्रारो खाल करनाकाची मदे मदे बसले रे कवंटाक त्रास येता तुम्ही केन्ना उठयताची केन्ना बसताची म्हणल्यार आमकां लॅक मेळना दय करून राम नाम करतले येद्राक येवन बसा जाल्यार तितलें म्हणटा येद्रा खुर्ची सोडनाकाची खाल सोडनाकाची मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्या तनया जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय मध्वयति कुलशेखरा
जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा परमसत्त्वगुणसागरा नित्यमन भक्तजन उद्धारा नित्यमन भक्तजन उद्धारा हरि सर्वोत्तम गुणशर्करा हरि सर्वोत्तम गुणशर्करा वायुजीवोत्तम हा प्रसादा वायुजीवोत्तम हा प्रसादा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा शमदमदया गुणपूर्णा शमदमदया गुणपूर्णा रामविठ्ठल गुणगणसागरा रामविठ्ठला रामविठ्ठल गुणगणसागरा गुरुचरणी नित्यमागणी गुरुचरणी नित्यमागणी विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा जय विद्याधीश यतिवरा जय विद्याधीश यतिवरा नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का
नमन करता रघुवर श्रीरामाक दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुता विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीराम